नमस्कार. गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर महिलांसाठी हा एकच दिवस नव्हे तर वर्षाचे संपूर्ण 365 दिवस हे महिलांचेच असतात. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कलेला खूप मोठं स्थान आहे. एखादी कला अवगत करणं, ती कला जोपासणं आणि त्या कलेला संपूर्ण आपलं आयुष्य वाहून घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. महिला दिनानिमित्त आपण अशा एका महिलेशी संवाद साधणार आहोत, ज्या महिलेनं शास्त्रीय नृत्य प्रकार जो भरतनाट्यममध्ये ती कला अवगत करून, फक्त अवगत न करता ती कला इतरांपर्यंत पोहोचवून आपलं अख्खं आयुष्य त्या कलेला वाहून घेतलं. आपण आज भेटणार आहोत भरतनाट्यम डान्सर निधी सांके यांना. त्यांच्याशी गप्पा मारून आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार. मूळच्या कर्नाटकच्या असलेल्या निधी सांके या एक उत्कृष्ट भरतनाट्यम नृत्यांगना आहेत. वयाच्या 6 वर्षांपासून त्यांनी ही कला शिकायला सुरुवात केली. आता तब्बल 18 ते 20 वर्षांपासून त्या या कलेची मनोभावे जोपासना करतायत. कला फक्त आपल्यापुरती मर्यादित न ठेवता अनेक मुलींना ही कला त्या अनेक वर्षांपासून शिकवतायत. त्यांच्याकडे 4 वर्ष वयोगटापासून ते अगदी 80 वर्षांपर्यंतच्या महिला भरतनाट्यम शिकण्यासाठी येतात. निधी यांनी आजवर अनेक कार्यक्रमांमध्ये भरतनाट्यमचं उत्कृष्ट सादरीकरणही केलं. एक महिला एकाच वेळी किती गोष्टी उत्तम पद्धतीने सांभाळू शकते याचं उदाहरण म्हणजे निधी सांके. त्या त्यांच्या आईवडिलांची आदर्श कन्या आहेत. आपल्या मुलांची आदर्श आई आहेत. त्यांच्या गुरूंची लाडकी शिष्य आहेत आणि त्याचप्रमाणे उत्कृष्ट बायको आणि सूनसुद्धा आहेत. एकाच वेळी आपली मुलं, संसार आणि ही कला त्या सांभाळत आहेत. कलेच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचं काम त्यांनी आपल्या हाती घेतलं आहे आणि आता गोव्याची लोककला आणि भरतनाट्यम एकत्र पुढे नेण्यासाठी त्या सज्ज झाल्यात. त्यांच्या या प्रवासाला आणि पुढील वाटचालीला गोमंतकतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, आत्ता आपल्यासोबत आहेत निधी सांके. आपण त्यांच्याशी गप्पा मारून त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार निधी, तुमचं गोमंतकमध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्कार. माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की तुमची ही भरतनाट्यमची जर्नी सुरुवात कशी झाली या जर्नीची? मी 6 वर्षाचे होते आणि मी एखादं गणपती फेस्टिवल असतो ना, म्हणजे त्यावेळेला आय हॅड परफॉर्म्ड अ डान्स. एक छोटंसं नॉर्मल डान्स परफॉर्म केले आणि त्यावेळेला असं मला बक्षीस एवढं मिळालं की सगळी लोकं म्हणायला लागलं आईबाबांना लिहून, अरे ही एवढं छान डान्स करते आणि तिला तुम्ही असलं तसलं डान्समध्ये घालू नका, लेट हर लर्न सम क्लासिकल इंडियन कल्चर फॉर्म ऑफ डान्स असं म्हटलं होतं. तर मला एवढं म्हणजे पुश मिळाला त्यावेळेला की आय गॉट ब्लेसिंग्स फ्रॉम ईच अँड एव्हरी वन. ओके, लाईक मला आईबाबाकडून सपोर्ट मिळाला आणि मला गुरुजींकडून सपोर्ट मिळाला अँड आय फाउंड द बेस्ट गुरु. अँड तुम्हाला दिसतो आता मी कुठं आहे. आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही साधारण किती वर्ष आहात या कलेमध्ये? ऑलमोस्ट 18 to 20 years झाले. हा खूप मोठा काळ आहे आणि तुम्ही असं म्हटलात की तुम्हाला एक टर्निंग पॉईंट आला तुमच्या लाईफमध्ये. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा डान्सर आहे म्हणजे ठीक आहे, त्याला सपोर्ट मिळाला, केलं त्याने, पण त्याच्या मागची मेहनत बऱ्याच जणांना माहीत नसते. त्यामुळे आज महिला दिनासाठी जर आपण ह्या गोष्टीवर बोलतो, चर्चा करतोय, तर माझा मोटिव्हच हा आहे की जरी एखाद्या डान्स फॉर्म शिकणारी महिला असेल तर त्या डान्स फॉर्मच्या मागे जी केलेली मेहनत असते, आता तुम्ही म्हटलात 18 वर्षांपासून 20 वर्षांपासून तुम्ही डान्स करताय, तर त्या मेहनतीबद्दल काय सांगाल? हे सगळं सोपंच आहे, तुम्ही कसं घेता त्याच्यावर असतं. ओके, आता मी तुम्हाला सांगते, मी लहान होतो तेव्हा आय वॉज अ डॉटर. ओके, तर त्यावेळेला मी त्या गोष्टीचं आय टूक केअर व्हेरी मच की आय विल गिव्ह माय बेस्ट अँड आय विल डू इट फॉर माय पेरेंट्स. ओके, त्याच्यानंतर ॲज अ सिस्टर ऑल्सो आय कुड मॅनेज इट व्हेरी वेल. आता मी ॲज अ वुमन, ॲज अ मदर ऑफ 2 children, ॲज अ गुड वाईफ, आता मी म्हणू शकतो ॲज अ डॉटर इन लॉ म्हणू शकते की इट इज व्हेरी इझी अंटिल अँड अनलेस तुम्ही म्हणजे सगळं गोष्टीचं एक यू सेट इट अँड कीप, म्हणजे तुम्हाला त्या रोल
त्या कॅरेक्टरमध्ये असायला पाहिजे. सपोज यू आर अ मदर, तुम्हाला ते संपूर्ण म्हणजे पूर्ण तुम्हाला एव्हरीथिंग हॅज टू बी सेटल्ड ऑन व्हेरी नाईसली, आणि त्यामुळे तुम्हाला एखादं शक्ती लागतो. दॅट इज द प्रॉपर एनर्जी विच has to be gifted by God. And I feel each and every woman is a Shakti, like wherein she has a power to do anything. And it is always related Shiva and the nature of God, Shakti, when they are united together, तर आपल्याला एखादं पॉवर मिळतो. अँड दॅट पॉवर इज विथ मी, आय फील, अँड each and every woman also has that power. तर मी म्हणते तुम्ही शिका, तुम्हाला कुठलं भी क्षेत्रात आवड आहे तर यू प्लीज गो फॉर इट. कशाला तुम्हाला सगळं दिलेलं आहे देवानी, म्हणजे आत्ता तरी तुम्हाला खूप सारे गोष्टीचं सुखसोयी आहे, तर प्लीज युटिलाइज इट अँड स्टे हॅपी अँड गिव्ह द लव्ह एव्हरीवेअर अँड स्टे हॅपी. दॅट्स इट. तुम्ही ही कला तुमच्यापर्यंतच न ठेवता अनेक मुलींना, अनेक महिलांना ही कला शिकवण्याचं काम करताय गेली अनेक वर्ष. तर तुम्ही साधारण कधीपासून आणि किती महिलांना आता शिकवताय? ओके, मी 10वीत होते अँड दॅट वॉज माय फर्स्ट वर्कशॉप, आय कॅन से. शिबिर केले होते मी कर्नाटकामध्ये. अँड 10th स्टँडर्डमध्ये त्यावेळेला मला एवढं भरपूर चांगला रेस्पॉन्स मिळाला की आय हॅड ऑलमोस्ट 100 स्टुडंट्स अँड आय हॅड टॉट देम फॉर फ्री. लाईक म्हणजे मला एवढं उमेद होतं ना त्यावेळेलाच की पैशासाठी नाही, पण एक कला आहे आपल्याकडं, ते द्यावे आणि पुढं सरायचं आहे. मुलांनासुद्धा मला पुढं पाठवायचं आहे. कशाला, उद्या जर तुम्ही लगीन झालं आणि तुमच्याकडं काही नाही आहे अँड यू हॅव लर्न दिस फॉर्म ऑफ डान्स, यू कॅन जस्ट गिव्ह द एज्युकेशन ऑफ डान्स फॉर देम. आणि हे जे आर्ट आहे भरतनाट्यम, असं मी भरतनाट्यमच घेत नाही आहे, तुम्ही कुठलं बी आर्ट असू दे, आयदर इट इज पेंटिंग, डान्सिंग, सिंगिंग, काही असू दे, तुम्ही मनापूर्वक केला ना, यू विल बी रिअली सक्सेसफुल इन युअर लाईफ. आणि मला असं वाटते की मुलांना शिकवणं इट इज नॉट सो डिफिकल्ट. कशाला, मुलीसुद्धा दे आर ऑल्सो ब्लेस्ड टू हॅव सच गुरुज. तुम्हाला गुरुसुद्धा मिळाला पाहिजे, तर यू शुड बी ब्लेस्ड. अँड तुम्ही शिकायला येता आमच्याकडं, तर यू शुड हॅव सर्टन क्वालिटीज इन यू, आणि ते क्वालिटी सगळीकडं आहे. मग आत्ता तुमच्याकडे किती महिला आहेत शिकण्यासाठी? माझ्याकडे ऑलमोस्ट 30 to 40 महिला असं शिकत आहे आतापर्यंत. म्हणजे मुलं तुम्ही कन्सिडर केलं तर 50 ते 60 मुलं आहेत माझ्याकडे. हो. आणि मेन गोष्ट असतो कलेचा की स्त्रियांना मुळातच कलेची, डान्सची आवड असते. मग किती एज ग्रुपपर्यंत महिला तुमच्याकडे आहेत? हो, मला जेव्हा कॉल्स येतो ना, लाईक दे विल से, अरे मॅम मी आता 60 वर्षाचे झाले किंवा 50चे झाले. मी म्हणते त्यांना आता पहिली आपण इंटरॅक्ट करूया. फर्स्ट आय विल ट्राय टू अंडरस्टँड दिअर फिलिंग्स. म्हणजे त्यांना काय हवं, घरात कसं परिस्थिती आहे, काय आहे, अँड व्हॉट दे वॉन्ट एक्झॅक्टली. फर्स्ट मी जाणून घ्यायचा प्रयत्न करते आणि मी त्यांना समजून सांगते, यू कॅन डू इट, तुम्ही जॉईन करा. आणि once only if they join then they will be very happy with my class. म्हणजे they almost it has happened with me तसं. आणि कोणी सोडलेलं नाही आहे तसं, जॉईन केलेलं परत सोडलेलं नाही आहे, ते गॅरंटी मी त्यांना दिलेलं आहे. आणि त्यांना हे सुद्धा एक्झाम्पल देते मी. सपोज तुम्ही मदर आहात घरात, तुम्ही रोज कसे प्रकारचं, लाईक यू हॅव डिफरंट टाईप्स ऑफ इमोशन्स इन यू. कधी तुम्ही रौद्र अवतार घेता, कधी तेच आहे डान्स म्हणतो मी, दॅट एक्झाम्पल आय गिव्ह देम. तर इट इज व्हेरी इझी, इट इज नॉट टफ ॲट ऑल. लाईक इफ यू गो टू सी इन डेप्थ, करू शकता तुम्ही, सगळी शिकू शकता, करू शकता. कोणतीही नवीन कला जोपासण्यासाठी, शिकण्यासाठी काही गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजेत, काही गोष्टी आपल्यामध्ये आणल्या पाहिजेत. स्पेसिफिकली जर बोलायचं झालं भरतनाट्यम शिकण्यासाठी आपल्याकडे कोणत्या गोष्टी, क्वालिटीज असल्या पाहिजेत? आता आम्ही डान्समध्ये म्हणतो, टेक्निकली इफ यू वॉन्ट टू सी, देर आर सर्टन क्वालिटीज ऑफ डान्सेस. ओके, देर आर 10 क्वालिटीज ऑफ डान्सेस. म्हणजे एजिलिटी असायला पाहिजे, लाईक एबिलिटीज अँड हार्ड वर्किंग, डिवोशन असायला पाहिजे, आणि तुम्ही लाईक सिंगिंग, ओके, तुमचं व्हॉईस चांगला असायला पाहिजे. आणि देर आर मोर सर्टन क्वालिटीज वेर इन यू विल बी मोर ग्रेसफुल वाईल डान्सिंग. तर तुम्ही ते शिकलं आणि घेतलं, हार्ड वर्किंग, हे सगळं तुम्ही अप्लाय केलं ना, देन यू विल बी अ वंडरफुल डान्सर. अर्थातच हार्ड वर्किंगशिवाय पर्याय नाही कुठलीही कला शिकण्यासाठी. बरोबर. जसं की तुम्ही म्हटलात की कला ही माणसाला समृद्ध बनवते, ती कोणतीही कला असू देत.
पण आता बऱ्याचदा असं होतं, म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत बऱ्याचशा अशा, की ज्या लहान असताना कॉलेजपर्यंत अगदी डान्स करत होत्या, पण पुन्हा लग्न झालं की ही हॉबी असेल किंवा हा प्रकार त्यांना सुटून जातो, त्यांना हे मॅनेज करता येत नाही. किंवा दुसरी एक बाजू आपल्या सोसायटीमध्ये अशी आहे की महिलांना पुढे जाण्याची इच्छा असते, का कलेमध्ये करायची, काम करण्याची इच्छा असते, पण त्यांना तो सपोर्ट मिळत नाही जो आवश्यक आहे तो. मग अशा महिलांसाठी तुम्ही आणि अशा पॅरेंट्ससाठी तुम्ही काय सांगाल? आता माझ्याकडं असलं पेरेंट्स येतात, म्हणजे त्यांनी मुलींना घेऊन येतात आणि स्वतः ते सुद्धा येतात. कशाला? अगोदर त्यांना एवढं पुश नव्हतं आईबापाकडून किंवा काहीतरी प्रॉब्लेम, फायनान्शियल प्रॉब्लेम असो काही. तर आता व्हॉट दे फील इज दे हॅव टू लर्न विथ देअर चिल्ड्रन. ते सुद्धा शिकायला इच्छा पडते, म्हणजे दे ऑल्सो वॉन्ट टू लर्न विथ देअर किड्स असं आहे. आणि मी त्यांना नेहमी सांगते, देर इज नो एज लिमिट टू लर्न एनिथिंग इन लाईफ. तुम्ही कधी बी काही करू शकता. तर आता मी सुद्धा खूप सारे गोष्ट शिकते आणि करते. हो. याला जोडून मी विचारते की आता ज्या मुली असतात की म्हणतात नाही आता माझं लग्न झालं, आता कशाला मी सोडते, आता मला मॅनेज नाही होत, मी कसं मॅनेज करू, मग त्यांना तुम्ही काय सांगाल? हो, मी सांगते तुम्ही फिक्स करा. तुम्ही लगीन होता ना, त्यावेळेला तुमचं मनाला एखादं गोष्ट तुम्ही कमिटमेंट द्यायचं, आपल्यासाठी कमिटमेंट द्यायचं. कशावरून? लाईक इफ आय वॉन्ट टू डू सर्टन थिंग्स, तर मला लगीन करायचं आहे, बरं मला मुलं हवे, ओके आय विल फिनिश दॅट. ते एक फॅमिलीचं झालं. सो यू फिनिश दॅट. मग त्याच्यानंतर अरे मला करिअर बिल्ड करायचं आहे, कशावरून? म्हणजे आयदर इट इज आर्ट, एनिथिंग, ओके. तर तुम्हाला त्यावर फोकस करायला पाहिजे असं मला वाटते. बिकॉज बॅलन्सिंग इज मोस्ट इम्पॉर्टंट इन वुमेन्स लाईफ. तुम्ही बॅलन्स नाही करू शकलं तर यू कॅनॉट डू एनिथिंग इन लाईफ. बॅलन्सिंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट की फॉर अ सक्सेसफुल वुमेन, आय वुड से. तुम्ही मूळच्या कर्नाटकच्या आहात आणि कर्नाटक ते गोवा ही जर्नी कशी होती तुमची? माझे आजोबा होते ना, सो ही गॉट अ प्रपोजल, लाईक माय हजबंड्स अंकल अँड ही वेर व्हेरी गुड फ्रेंड्स. लाईक दे न्यू, अगोदरपासून त्यांनी ओळखत होता. तर म्हणत होते मुलगा चांगला आहे. तर लगीन झाल्यानंतर माझं मिस्टरांना सांगितले मी आय वॉन्ट टू परस्यू इन डान्सिंग. आणि दॅट इज द कंडिशन, लाईक आय हॅड पुट माय हजबंड. आणि त्यांनीसुद्धा मान्य करून घेतलं आणि मला खूप सहकार्य करतात. आणि घरातूनसुद्धा माझा आईबाप म्हणजे सासू सासरे, मुलं, सगळी फ्रेंड्स खूप सपोर्ट करतात. त्यामुळे मला काहीच वाटलं नाही लाईफमध्ये. अँड आतासुद्धा मला एकच ध्येय आहे की काय बी अडचण येऊ दे, मी सोडणार नाही. माझं कले जे आहे मी सोडणार नाही. हे मला द्यायचंच आहे, माझ्याकडे ठेवून घ्यायचं नाही आहे. बरोबर. पण सोसायटीमध्ये अशा अनेक मुली आहेत ज्यांना त्यांचे इनलॉज, त्यांचे हजबंड लग्नाला सपोर्ट नाही करत ही कला पुढे नेण्यासाठी. मग अशा महिलांबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमचं काय मत आहे अशांसाठी? ओके. त्यांच्यासाठी मी एकच गोष्ट सांगू शकते, तुम्ही फाईट करा, कसलं गोष्टी मनात ठेवू नका. लाईक अंटिल अँड अनलेस यू आर डुईंग अ राईट थिंग, भ्यायचं गरजच नाही आहे तुम्हाला. तुम्ही काय सारखं एक चूज केलं तर तुम्हाला भ्यायचं गरज नाही आहे. यू हॅव टू परस्यू इन लाईफ, आय वुड फील. माझा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी हा असेल की भरतनाट्यम तुम्ही करताय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच, पण आता इथून पुढे तुमचं नेमकं महिलांसाठी गोल काय असणार आहे? मला भरतनाट्यम हे डेप्थमध्ये तुम्हाला शिकावं लागते, तर यू आर ऑलवेज वेलकम टू कम अँड लर्न विथ मी. बट माझं डोक्यात हे आहे की इन गोवा देर इज अ व्हेरी गुड फ्लेवर ऑफ फोक डान्स, ओके. तुम्ही जर विलेजला बघितलं ना, कुणबी डान्स आहे आणि कसलं फोक प्रकारचं डान्सेस आहे. तर आय रिअली वॉन्ट टू मर्ज क्लासिकल विथ फोक डान्स फॉर्म. एक वेगळं फ्युजन. हो, फ्युजन प्रकारचं एक मला द्यायचं इच्छा आहे. अँड दिस आय विल बी वर्किंग ऑन इट सून. ओके. या म्हणजे तुमच्या कलेचा गोव्याच्या कलेशी एक वेगळा संगम होऊन तुम्ही त्या कलेला प्रमोट करण्याचा प्रयत्न करणार आहात. नक्कीच. तुमच्यासाठी तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात, इतक्या छान गोष्टी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितल्यात, त्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार ताई. तर आज आपण होतो भरतनाट्यम डान्सर निधी सांके यांच्यासोबत. त्यांनी अत्यंत छान अशा गोष्टी सांगितल्या की तुम्हाला जर तुमची आवड, तुमची इच्छा पुढे न्यायची असेल तर नक्कीच त्यासाठी फाईट करा. जे समोर संकट येतील त्याला फेस करा आणि तुमची कला पुढे न्या. या महिला दिनी मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की कुठल्याही संकटाला न घाबरता तुम्ही तुमचं आयुष्य जगत राहा. पुन्हा एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.
आणि पाहत रहा गोमंतक. धन्यवाद.